जुन्या कुर्तीपासून किती सुंदर डिझायनर पॅच तयार झालेला आहे। या पॅचचा वापर करून तुम्ही डोअर मॅट, फ्लोअर मॅट, बेडशीट, कुशन कव्हर बनवू शकता। याचा वापर करून मी डिझायनर कुशन कव्हर आणि बेडशीट बनवलेली आहे। व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, कारण की तुमच्या एका लाईकमुळे मला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते। व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा, कारण एक व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते। मला पण सपोर्ट करा। चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल बटन क्लिक करा, म्हणजे व्हिडिओ टाकल्याबरोबर लगेच नोटिफिकेशन मिळेल। व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद।